दादा ऍक्च्युली आम्ही बाल्कनी मध्ये फसले आहे, घर वाले झोपले आहे माझे। तो हमारी सिचुएशन पे हमने दिमाग क्या लगाया, ब्लिंकिट किया तो हमने अब किया है हम उसको बोलेंगे कि वो हॉल है, वो हॉल है, वहाँ पे चाबी खुद खोलो बिना बेल बजाए और हम यहाँ से हाई करेंगे। हम तो थोड़े दिन लॉक हो गए, हमको बाहर निकालो। उसको लगेगा मर्डर होने वाला है उसको। मराठी नहीं आती उसको। हो, हे घर वाले झोपून गेले, ते उठले तर माझं राग। डोर उघडाच आहे दादा, उघडा नाही तो, मी दिसणार इथे इथे लेफ्ट मध्ये। हो हो हो, मी फसून गेला। जुते घेऊन घ्या, काय नाही आवाज नको करत असतं की मम्मी पप्पा झोपलाय आणि